इंस्टाग्राम अल्गोरिदम काय आहे आणि ते कसं वर्क करतं हे खूप मोठं कन्फ्युजन आहे आपल्या सर्वांमध्येच. काही लोकांना तर ह्याबद्दल फार चुकीची माहितीसुद्धा आहे. तर जिथे जिथे लोकं आहेत, जिथे जिथे पॉप्युलॅरिटी आहे, तिथे भरपूर बिझनेस अपॉर्च्युनिटीज आहेत. आणि इंस्टाग्राम अल्गोरिदम हे कसं वर्क करतं हे जाणून घेऊन तुम्ही तुमची सोशल मीडिया स्ट्रॅटेजी ऑप्टिमाइज करू शकता आणि मॅक्झिमम रिच आणू शकता. तुमचं अकाउंट कसं व्ह्यू करतात लोकं, स्टोरीज कसे बघतात, कसे लाईक करतात, कसं फॉलो करतात तुमचे फॉलोवर्स, हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघायचा आहे, जिथे मी तुम्हाला पूर्ण इंस्टाग्रामची अल्गोरिदम समजावणार आहे. तर जिथे इंस्टाग्राम अल्गोरिदम येतं तर तिथे भरपूर लोकांना याबद्दल काही चुकीच्या माहितीसुद्धा आहेत. फॉर एक्झाम्पल असं म्हटलं जातं की 10 ते 20 अक्षरात जर तुम्ही कमेंट केलात तर तो जास्तीत जास्त चालेल. पण या सगळ्या अफवा आहेत आणि याच अफवांना मी आज ॲड्रेस करणार आहे आणि तुमच्यापर्यंत जी खरी इन्फॉर्मेशन आहे, जी इंस्टाग्राम अल्गोरिदम स्वतः सांगतं ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर तुम्हाला एक थोडक्यात इंट्रो देते. आम्ही आहोत मराठी डिजिटल मार्केटिंग आणि आमचं हे चॅनल आहे जिथे आम्ही इंस्टाग्राम मार्केटिंग रिलेटेड सिरीज बनवली आहेत. असेच अजून भरपूर व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील की इंस्टाग्राम थ्रू तुम्ही अर्न कसं करू शकता, तुम्ही फॉलोवर्स कसे वाढवू शकता. आणि हेच इंस्टाग्राम अल्गोरिदम हा त्याचाच एक खूप महत्त्वाचा भाग आहे. सो या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्हाला माहिती असतील की कोणी इंटरेस्टेड लोक आहेत डिजिटल मार्केटिंग शिकण्यामध्ये, इंस्टाग्राम मार्केटिंग शिकण्यामध्ये, तर त्यांना नक्की आमचं चॅनल रेकमेंड करा, कारण आम्ही मराठीमध्ये खास मराठी लोकांसाठी व्हिडिओज बनवत आहोत. इंस्टाग्रामवरची तुमची फीड ही तुमची पर्सनल असते. कोणत्याही 2 फीड सिमिलर असू शकत नाहीत आणि तुम्ही ज्यांना फॉलो करता तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंडंट नसून त्याच्यात अजून बऱ्याच फॅक्टर्स आहेत. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडतात आणि तुम्ही कोणासोबत जास्त एंगेज करता. तर फॉर एक्झाम्पल, समजा तुमच्या आईने एखादा पोस्ट केला, जरी तिचे 100 फॉलोवर्स असतील तरी तुमच्या फीडमध्ये ती तुम्हाला सगळ्यात आधी दिसते, कारण इंस्टाग्रामला माहिती आहे की तुम्ही तुमच्या आईसोबत एंगेज करता. असंच स्टोरीजच्या बाबतीतसुद्धा होतं. तुम्हाला तुमच्या काही मित्रमैत्रिणींच्या स्टोरीज बघायला जास्त आवडतात, म्हणून इंस्टाग्राम त्या स्टोरीज सगळ्यात आधी डिस्प्ले करतं तुमच्या फीडवरती. तुम्ही पाहिलंच असेल की समजा तुम्ही एखादा क्रिकेट फॅन आहात आणि तुम्हाला क्रिकेट रिलेटेड कंटेंट बघायला जास्त आवडतं, तर एका पॉईंटला असं होतं की तुमचं जे इंस्टाग्रामवरती एक्सप्लोअर पेज आहे तर ते पूर्ण क्रिकेटच्या कंटेंटने भरून गेलेलं असतं. तर असं इंस्टाग्रामचं अल्गोरिदम आहे. तर या व्हिडिओमध्ये मी अशा 6 फॅक्ट सांगणार आहेत जे समजून घेऊन तुम्हाला इंस्टाग्राम अल्गोरिदम कसं वर्क करतं हे एका बेटर वेमध्ये समजेल. तर फॅक्ट नंबर 1 ही आहे की लाईक, शेअर, कमेंट्स हे तुमचं इंस्टाग्राम फीड खूप जास्त बूस्ट करतं, त्याच्यावरती त्याचा जास्त इम्पॅक्ट असतो. तर तुम्हाला माहिती आहे ना की एंगेजमेंट ही एक खूप मोठी की फॅक्टर आहे इंस्टाग्राम अल्गोरिदमसाठी. पण आता एवढे सगळे ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे एवढे सगळे बटन्स आहेत, तर नक्की कोणतं क्लिक केल्यावरती तुमची एंगेजमेंट वाढेल? तर त्याच्यासाठी जेव्हा तुम्ही एक नॉर्मल पोस्ट करता तर तेव्हा लाईक बटन, जे कमेंट बटन आहे, शेअर बटन आहे, तर ते तुमची एंगेजमेंट वाढवतं आणि तुमचा जो पोस्ट आहे त्याला मॅक्झिमम रीच देतं. आणि जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ पोस्ट करता तर त्याच्यावरती नंबर ऑफ व्ह्यूज डिसाईड करतं की ते कुठपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि सेव्ह बटन तर म्हणजे आपलं सुपर लाईक बटनच आहे. जेवढे जास्त सेफ तेवढं इंस्टाग्रामला ते कंटेंट जास्त लोकांपर्यंत पोहोचायला आवडतं. फॅक्ट नंबर 2, इंस्टाग्राम अल्गोरिदम हे फोटोज आणि व्हिडिओजमध्ये काही फरक करत नाही. हे पूर्णपणे तुमच्या पर्सनलाइज्ड एक्सपिरियन्सवरती डिपेंड करतं. तुम्हाला फोटोजसारखं कंटेंट आवडत असेल तर ते तुम्हाला फोटोज दाखवेल. जर तुम्हाला व्हिडिओ टाईप कंटेंट आवडत असेल तर ते तुम्हाला व्हिडिओज दाखवेल. व्हिडिओ टाईपचं कंटेंट आजकाल पॉप्युलर होतं आहे, कारण ऑब्व्हियसली त्याचा व्हिविंग पिरियड हा जास्त आहे त्याच्या एक्सटेंडेड फॉर्मॅटमुळे. तुम्ही जास्तीत जास्त जर व्हिडिओज पोस्ट केले तर एक्सप्लोअर पेजवरती ते दिसून येतात आणि जी लोकं तुम्हाला फॉलो करत नाहीत तर चान्सेस आहेत की ती लोकं त्या व्हिडिओ थ्रू तुमच्या फीडवरती लँड होतील आणि तुम्हाला फॉलो करतील. फॅक्ट नंबर 3, इंस्टाग्राम अल्गोरिदम हे यूजर ट्रेंडनुसार सतत स्वतःला बदलत राहतं. इंस्टाग्राम अल्गोरिदम हे मशीन लर्निंगची टेक्निक यूज करतं.
सो जेवढा डेटा इंस्टाग्रामकडे येतो त्यानुसार ते स्वतःला ऑप्टिमाइज करतं, अपडेट करतं. पण तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही आहे, कारण जेव्हा पण असे काही मेजर चेंजेस येतात तर तेव्हा आम्ही सर्वात पहिले ते तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केली आहे. फॅक्ट नंबर 4 आहे की सगळ्या टाईपचे कमेंट्स इंस्टाग्राम एंगेजमेंटमध्ये कन्सिडर केले जातात. आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की 3 शब्दापेक्षा जे कमी शब्दांमध्ये कमेंट करतात तर ते ॲज अ कमेंट इंस्टाग्राम एक्सेप्ट करत नाही. पण ही पूर्णपणे चुकीची माहिती आहे, कारण इंस्टाग्राम जरी तुम्ही एक इमोजी कमेंट सेक्शनमध्ये पोस्ट केला तरीसुद्धा ते कन्सिडर करणार आहे. फॅक्ट नंबर 5, इंस्टाग्राम प्रत्येक अकाउंटला इक्वली ट्रीट करतं. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही बिझनेस अकाउंटला स्विच करावं जेणेकरून तुमची एंगेजमेंट जास्त वाढेल, तर असं करायची काही गरज नाही आहे, कारण इंस्टाग्राम हे पर्सनल अकाउंट, क्रिएटर्स अकाउंट आणि बिझनेस अकाउंट्सना इक्वली ट्रीट करतं. तर आता जर तुम्हाला तुमची एंगेजमेंटच वाढवायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या कंटेंटवरती जास्त फोकस करा. असं म्हणतात की पहिले 30 मिनिट तुमचा पोस्ट कसा परफॉर्म करेल हे ठरवतं, पण असं काही नाही आहे. इंस्टाग्रामने हे कुठेच डिफाईन केलं नाही आहे की एका लिमिटेड टाईमसाठी जर तुमची एंगेजमेंट चांगली राहिली तर त्याचा ओव्हरऑल परफॉर्मन्स तसा तेवढा चांगला वाढेल. पण माझा एक सल्ला आहे की आता तुम्हाला माहिती आहे तुमचे फॉलोवर्स कोणत्या टाईममध्ये जास्त ॲक्टिव्ह असतात, तर तुम्हाला तो टाईम गृहीत धरूनच पोस्ट केली पाहिजे, जेणेकरून तो जास्तीत जास्त चांगला परफॉर्म करेल आणि प्रमोट होईल. इंस्टाग्राम अल्गोरिदमबद्दल 6 फॅक्ट्स तर मी तुम्हाला सांगितले आहेत. आता जेव्हा पण कोणी तुम्हाला काही चुकीची इन्फॉर्मेशन देईल, तुम्ही त्यांना सांगू शकता की इंस्टाग्राम अल्गोरिदम असं वर्क करत नाही. जर तुम्हाला इंस्टाग्राम मार्केटिंगबद्दल अजून गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.